नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला पालकाची वडी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे। आपण जशा कोथिंबीरीच्या वड्या बनवतो तसं ह्या पालकच्या पण आपण वड्या बनवू शकतो। त्यासाठी लागणारं साहित्य: पालकची एक जुडी धुवून स्वच्छ कापून बारीक चिरून घेतलेली आहे। त्यासाठी लागणार आता इथे बेसन पीठ, थोडं 2 चमचे तांदळाचं पीठ, मीठ, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आणि लाल मसाला आणि थोडे तीळ। आलं लसूण पेस्ट आपण पालकची जुडी बारीक करून घेतली आहे त्यात टाकूया। त्याच्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ, याच्यासाठी की कुरकुरीत जरा होतात त्या वड्या। गरम मसाला अर्धा चमचा, त्याच्यानंतर लाल तिखट 2 चमचे। ते तुम्ही अंदाजाने तुम्हाला किती तिखट वगैरे हवं ते बघून तुम्ही टाका। आणि बेसन पीठ आपल्याला जेवढं लागेल ना तसं आपण ते थोडं थोडं घेणार आहोत अंदाजाने। ते जेवढे पालक आपला कमी जास्त आणि पूर्ण हे आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करूया। बेसन टाकून झाल्यानंतर बॅटर तयार झाल्यावर नंतर आपण वरून मीठ घालणार आहोत, त्याचा अंदाज येणार नाही मिठाचा नाही तर। आता आपल्याला याचा अंदाज आला आहे किती होणार आहे। आपण आता ह्याच्यावर मीठ टाकूया। हे चांगलं मिक्स करून घेऊया। चांगला गोळा तयार व्हायला पाहिजे याचा। आणि पाणी वापरायचं नाही, पालकला पाणी सुटतं, त्या पाण्यातच आपलं हे सर्व मिश्रण व्यवस्थित होणार। पाणी वापरायची गरज नाही, लागलंच तर मग नंतर थोडं तेलाचा हात लावून। मी मगाशी साहित्यामध्ये कांदा सांगायला विसरले। हा बारीक चिरून कांदा घ्यायचा एक छोटा, तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे। आणि आता हे सर्व मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं। आता हे आपलं सर्व तयार झालं आहे चांगलं। थोडं ओलसर वाटतं आता हे जरा, थोडं आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ थोडं भुरभुरवणार आहे। या प्लेट्स घेतल्या आहेत 2 मी। या प्लेट्सला इथे तेल लावून घेतलंय आणि आता त्याच्यावर मी हे थापणार आहे असं। आणि वरून याचे तीळ लावणार आहोत आपण त्याच्यावर, दिसायला छान दिसन, चवीलाही छान लागतात ते। हे मिश्रण जेव्हा मी तयार करत होते त्यावेळेला मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे इथे। आता ह्या पाण्याला उकळी आली आहे। आता आपण याच्यावर अशी ही चाळण ठेवूया आणि त्याच्यामध्ये ही आपण डिश उकळण्यासाठी ठेवूया। हे पालक आपण वड्यांचं जे तयार केलं आहे ना मिश्रण ते ह्याच्यावर उकळायला ठेवूया। आणि याच्यावर आता एक झाकण ठेवूया आपण। 10 मिनिटं आपण हे उकळायला ठेवूया। 10 मिनिटानंतर कुर्ती करायला घेऊया। आता हे 10 मिनिटानंतर आपलं हे उकळून तयार झाले आहेत वड्या। आता आपण याचे बारीक तुकडे करूया वडीसारखे। आणि हे आता आपण तळूया। थोड्या कुरकुरीत होईपर्यंत, नरम नसा नाही, जर थोड्या कडक कसं झाल्या की ते छान लागतं। तसाही पालक चवीला खूपच छान असतो। या वड्या खूप सुंदर लागतात। पालक वड्या तयार झाल्या। माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।
आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.